हा ना करता करता आम्ही तयार होऊन निघालो आता बाहेर जायला. आणि तिथे शेतीचं बघा काम चालू आहे आणि पारंपरिक शेती बघा. आणि हा बघा आपला कणकवलीचा गजबजलेला मार्केट. तर अजून एक गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते. बघता बघता तर डोळे असे भरून आले होते 2-3 वेळा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. भरपूर पाऊस पडतोय, काही लिमिट नाही त्या पावसाची. आणि जोडीला भरपूर वारा पण सुटलेला आहे. म्हणजे काल जसं वातावरण तसं आज पण सेम तसंच वातावरण आहे. आत्ता थोडासा पाऊस थांबला आहे म्हणून जरा बाहेर आले. मला 1-2 वस्तू हव्यात आपल्या बागेतल्या म्हणून पटकन म्हटलं घेऊन येते. लाईट पण नाही आहे. सकाळी मला वाटतं काहीतरी 3:30 वाजल्यापासून लाईट गेलेली आहे. फोनला चार्जिंग पण कमी आहे. म्हणजे आज कसं शूटिंग करायचं आणि कसं व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोस्ट करायचा हा प्रश्न मला पडला आहे सकाळी. आणि बाहेर जायचं प्लॅनिंग केलं होतं. म्हणजे एक 4-5 दिवसापूर्वी प्लॅनिंग केलं होतं कुणालच्या बाबांनी आणि मी. पण आता ह्या पावसामध्ये कसं जायला जमेल ह्याचा विचार पडला आहे. बघू आता कसं मॅनेज होते सगळ्या गोष्टी त्या. आणि जर का जाणं झालंच तर तुमचे शेअर करेन. मी सर्व तयारी करून ठेवते. आता कुणालचा नाश्ता, ह्या दोघांचं जेवण वगैरे, भाग्या शेरूचं म्हणजे ते सगळं करावं लागणारच आहे. त्याच्यामुळे त्या पद्धतीने सर्व तयारी सुरुवात केलेली आहे. सगळ्यात आधी आहे ना जेवणाचं करून घेते. आणि जर का पाऊस असं वाटलं की थोडं कमी झालेला आहे तर म्हटलं जाता येईल आणि गेलीच तर तुमच्याशी शेअर करते. आणि फायनली हा ना करता करता आम्ही तयार होऊन निघालो आता बाहेर जायला. घरात सर्व काम आटपून घेतलं, म्हणजे ह्या तिघांचं जेवण वगैरे सर्व. आणि आता भाग्या बघा आलेला आहे. तो समजला की आता आईने वेगळे कपडे घातलेले आहेत आणि कुठेतरी बाहेर निघालेत. आणि हा ड्रेस बघा, कुणालच्या बाबांनी बघा ड्रेस आणलेला तुम्हाला मी दाखवला होता. तो ड्रेस मी आज घातलेला आहे पहिल्यांदा. छान दिसतं, रंग खूप छान आहे आणि एकदम मस्त फिटिंग वगैरे एकदम छान झालेली आहे. आणि ते बघा कुणालचे बाबा ते जरा सर्व तयारी करतात गाडीची वगैरे. शेरू आता माझ्याकडे बघतोय आणि तो समजला आहे आता आई कुठेतरी चाललं आहे तर बघा त्याला, म्हणून त्याला ना बांधून ठेवलेलं नाही तर तो ना मागे लागला असता. मागे ना खुल्ला आहे. आणि सगळ्यात आधी आम्ही जाणार आहे तळ्यामध्ये आपली 2-3 कामं आहेत ती करायची. आणि मग पुढे आम्ही जाणार आहे कणकवलीमध्ये. आता कुठे जाणार काय ते तुम्हाला मी सांगितलंच नाही. तर आम्ही आज चाललो आहे पिक्चर बघायला, मराठी पिक्चर बाई पण भारी देवा. म्हणजे तिकीट वगैरे अजून काही काढली नाही आहे, पण कणकवलीला जे थिएटर आहे तिथे लागलं आहे असं बघितलं होतं कुणालने सर्च करून. तर बघू जाऊन. कुणाल लक्ष ठेवा दोघांकडे. त्यांना जेवायला वगैरे वेळेवर द्या. मी येते लगेच. खाऊ आणते मी बाबू, खाऊ आणते. शेरोळा खाऊ घेऊन येते. वाग्या खाऊ घेऊन येते. त्यांना थोड्या वेळाने घरात घे कुणाला. हां चल टाटा, खाऊ आणते. कुणाला की नाही म्हणत होती चल तू पण मुलांना काही पिक्चरमध्ये बघा इंटरेस्ट नसतो, त्याच्यामुळे मग तो नाही आला. मग आणि आता निसर्गाचा आनंद घेत आमचा प्रवास आहे ना चालू झालेला आहे. बाहेर पाऊस आहे ना चालू आहे. म्हणजे पावसाची थोडीशी कृपा झालेली आहे. सकाळी भरपूर पाऊस पडून गेलेला आहे. आत्ता थोडासा पाऊस कमी झाला आहे आणि चालू आहे पाऊस. तर आपला प्रवास चालू असताना आपले काका बघा आपल्याला रस्त्यात भेटलेले आहेत आणि ते पण आता तळ्यामध्ये चाललेले आहेत. चला. आणि समोर शेत नांगरताना दिसते म्हणून मी थांबले जरा. पारंपरिक शेती तिकडे चालू आहे हे बघा ह्या साईडला. आणि सर्व ही ना भात शेती आहे. किती सुंदर दिसते बघा. आणि असं हे पाणी पावसाचं वाहत आहे. आम्ही ना तळ्यामध्ये पोचलोय आता. आणि काका आपल्यासोबत आले ना ते पण उतरलेत. तर इथे की नाही आपलं थोडंसं काम आहे ते पटकन आहे ना मी करून घेते. एक मला वाटतं 15 ते 20 मिनिटं जातील ते काम व्हायला. तर हा बघा आमचा तळ्याचा छोटासा मार्केट. आणि माझी ना थोडीशी खरेदी होती ती केली मी पटकन. बाहेर पाऊस पण चालू होता त्यामुळे पटकन घेतला आणि लगेच गाडीमध्ये बसले. तर रस्ता बघा किती छोटा आहे तो. आणि अशा रस्त्यामध्ये गाडी
न्यायची म्हणजे मोठं काम असतं ना. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी बघा अशा गाड्या वगैरे बाईक वगैरे लावलेल्या असतात. वन ट्रॅक गाडी आहे, गाडी बाजार आहे तळ्यामध्ये. तो बाजार आहे. तर आज मंगळवार नाही म्हणून कमी गर्दी आहे. मंगळवारी तिथे गाडी आतलं येतो. तर तळ्यातलं सर्व काम आपलं झालेलं आहे आणि आता आपण निघालोय कणकवलीमध्ये. तर कुणालचे बाबा जरा 2 मिनिटं ना गाडीतून उतरले, त्यांचं थोडंसं काम आहे. निसर्ग, आम्ही ना दोघं पण निसर्गप्रेमी आहोत, त्याच्यामुळे आता जो प्रवास जो आम्ही केलेला आहे ना, म्हणजे आमचं पवारवाडी ते आमचं तरळ आहे. इतकं सुंदर वातावरण आहे आणि इतकं निसर्ग छान झालं ना पावसामुळे, खूप मस्त वाटतंय. आणि आता हा जो रस्ता आहे ना तो सरळ हायवे रोडने आपण कणकवलीला पोहोचणार. मला वाटतं एक 15 ते 20 मिनिटामध्ये पोहोचू ना आपण. काय कंट्रोल ना. हां 20-25 मिनिटं. हां म्हणजे हायवे आहे ना, त्याच्यामुळे जास्त वेळ लागणार नाही, सरळच आपल्याला जायचं आहे. आणि फायनली आपण बघा कणकवलीमध्ये पोहोचलेलो आहे. हा बघा कणकवलीचा बोर्ड आणि समोर तुम्ही बघा ढग कसे भरलेले आहेत पावसाचे. आणि जोरदार पाऊस ना मगाशी पडून गेलेला आहे एक ह्या 10 ते 15 मिनिटाच्या प्रवासामध्ये. कणकवली एकदम सिटी झालेलं आहे ना, हे सिटीच आहे, ती सिटी झालेलं आहे, सिटीच आहे. आणि हा बघा आपला कणकवलीचा गजबजलेला मार्केट. किती बापरे गाड्या आणि सर्व आहे. आणि आपली गाडी बघा इथे थोड्या वेळासाठी पार्किंग केलंय. इथे ना थोडंसं खरेदी करायची, 1-2 वस्तू घ्यायच्यात आपल्याला. ट्रॅफिक बघ जाम आहे. असं वाटतं मुंबईमध्ये आलो ना. तर 1-2 वस्तू आम्ही घेतल्या आणि आता निघालोय थिएटरकडे. आणि बघा गाड्या बघा किती आहेत त्या. ट्रॅफिक पण भरपूर लागलं होतं मध्ये मगाशी. आणि फायनली ताईनो थिएटरमध्ये पोहोचलोय आपण पिक्चर बघायला. मला वाटतं 12चा शो आहे वाटतं, अजून अर्धा तास बाकी आहे, त्यामुळे थांबूया आपण थोडा वेळ. थिएटर ना खूप छान आहे, छान सुंदर आणि स्वच्छ आहे आजूबाजूचा परिसर. आम्ही इथे ना जरा बसलोय बाहेर आणि समोरच्या साईडला बघा अशा छोट्या छोट्या बिल्डिंगी पण आहेत. आणि हे बघा हे कुणालचे बाबा बसले इथे फोनमध्ये बिझी आहेत. ऐकलं का काय मग किती वर्षांनी पिक्चर बघायला आलो आपण? जरा मोठ्याने सर्वांना ऐकायला जाऊ दे. पिक्चर मला आता आठवत पण नाही, आपण कोणता शेवटचा पिक्चर बघितला ते ना आठवत. तर कोणतं बघितलं काय माहिती, मला पण नाही माहिती. मला वाटतं मुंबईमध्ये असताना आपण बघितलं होतं ना. तर अजून एक गोष्ट मी तुमच्याशी शेअर करते. तर कुणालच्या बाबाने की नाही थिएटरमध्ये पण काम केलेलं आहे. किती वर्ष केलेलं काम? 20 वर्ष केलं. आमच्या लग्नाच्या आधी ते थिएटरमध्ये जॉबला होते. हां मुंबईमध्ये मलाडमध्ये थिएटर आहे ना, मिलाप थिएटरमध्ये ना. हां पण ते थिएटर आता बंद झाले ना. नाही ना, झालं ना, नवीन नवीन झालं वाटतं. मॉल मॉल आवाज बघा ना किती बारीक आहे तो. मोठ्याने जरा बोलतो सगळ्यांना ऐकायला जाईल. 91 होतो कामाला. 91 म्हणजे 2-3 वर्ष जॉब केलाय, त्याच्यामुळे त्यांना ना सगळं माहिती आहे थिएटरचं. हे बघा थिएटर किती छान आहे बघा. पब्लिक कमी आहे ना.
आणि फायनली बघा आम्ही घरी पोहोचलो, म्हणजे 3:30 पावणे 4च्या दरम्यान आम्ही घरी आलो. आज नाश्ता वगैरे आम्ही बाहेरच केला आणि घरी आल्यानंतर वाघ्या आणि शेरू म्हणजे भरपूर त्यांनी म्हणजे काय त्रास नाही म्हणणार मी, नुसते अंगावरती उड्या मारत होते, ते त्यांचं नेहमीच आहे. आणि आता शांतपणे झोपलेत ते. थोडंसं पिक्चरबद्दल बोलूया. सगळ्यात आधी कुणालचे बाबा म्हणजे काय वाटलं पिक्चरचं? छान आहे, खूप छान, खूप छान पिक्चर बनवलं. बघणार काय तू काही नसेल तुम्ही कोणी बघितला ना तुम्ही नक्की जा थिएटरमध्ये आणि बघा चित्रपट. तो खूप छान पिक्चर बनवला आहे. स्त्रियांनी तर जाऊन बघावंच. हां मला तर इतकं आवडलं ना, म्हणजे बघता बघता ना डोळे असे भरून आले होते 2-3 वेळा. काही जे सीन केलेले आहेत ना पिक्चरमध्ये इतके छान केलेत ना, खूप मस्त केलेले आहेत. छान आहे पिक्चर, खूप छान केलं. आता अजून काय बोलू, भरपूर असं बोलणार काय. बायकांसाठी बाईक पण देवा काय बोलतात पिक्चर नाव, बाई पण भारी देवा. खूप छान बघावं, भारी देवा, छान आहे. जा सर्वांनी जरूर जा पिक्चर बघायला. बघण्यासारखं आहे आणि त्यातून काहीतरी घेण्यासारखं पण भरपूर आहे पिक्चरमध्ये, त्याच्यामुळे जरूर सर्वांनी जा. तर चला मैत्रिणीनो, आजचा व्हिडिओ मी आता इथेच संपवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा चॅनलला. पुन्हा आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.